हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये। आज आपण बनवणार आहे साजूक तुपातील आंब्याचे लाडू। लाडू म्हटलं की सर्वांना टेन्शन येतच, पण असं सुबक प्रमाण वापरून जर तुम्ही लाडू बनवले तर ते 100% चांगले होणारच। हे लाडू घरातील सर्वांना आवडतील। चला तर बघूया लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य। 2 हापूस आंबे, बारीक रवा 1 वाटी, ग्रॅम मध्ये 200 ग्रॅम, ड्रायफ्रूट्स काजू बदाम आणि पिस्ता, साजूक तूप अर्धी वाटी साखर ग्रॅम मध्ये 150 ग्रॅम, 1 चमचा वेलची पावडर। आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आंब्याचा वरील भाग काढून टाकलेला आहे। आंब्याची आता आपण साल काढूया। दोन्ही आंब्याची साल काढून झालेली आहे। लाडू बनवण्यासाठी आपल्याला आंब्याचा गर हवा आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चाकूच्या सहाय्याने आंब्याचा गर काढून घेऊया। चॅनेलला तुम्ही जर अजून सबस्क्राइब केले नसेल तर प्लीज सबस्क्राइब करून घ्या। बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आंब्याचा पल्प आपण मिक्सरला फिरवून घेऊया। ज्या वाटीने आपण रवा मोजलेला आहे त्याच वाटीने मँगोचा पल्प मोजून घेणार आहे। स्मूथ असा पल्प मी मिक्सरला बनवलेला आहे। वाटीमध्ये काढून घेऊया। पल्प मध्ये कुठेही आंब्याची काप राहिली नाहीत पाहिजे याची काळजी घ्यायची आहे। ज्या वाटीने आपण रवा मोजलेला होता त्याच वाटीने आपण अर्धी वाटी मोजून आंब्याचा पल्प घेतलेला आहे। गॅसवर कढई ठेवलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे। तूप गरम झाल्यानंतर बारीक रवा घालूया। बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या आणि तो वापरा। लाडू तोंडात टाकताच विरघळण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे। मंद आचेवर एकसारखा हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। रवा आपण हलक्या बदामी रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहे। रवा भाजत आलेला आहे। रव्याचा रंग बदललेला आहे। रवा भाजण्यासाठी मला 10 ते 12 मिनिटे लागलेली आहेत। गॅस बंद करून हा रवा मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते। त्याच कढईमध्ये आपण आंब्याचा पल्प घालूया। आंब्याचा पल्प कढईला चिकटू नये यासाठी आपण 1 चमचा तूप घालायचा आहे। तूप घातल्यामुळे आंब्याचा पल्प अजिबात कढईला चिकटत नाही। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। साखर घालूया। साखरेचं प्रमाण आपण आंबे किती आंबट गोड आहेत या हिशोबाने कमी जास्त करायचं आहे। जे मी आंबे वापरलेले आहेत ते हापूस आहेत आणि ते गोड आहेत। मी चाकून पाहिलेले आहेत। यासाठी मला 200 ग्रॅम रव्यासाठी 150 ग्रॅम साखर हे प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे। साखर छान विरघळलेली आहे। थोडासा चिकटसर असा आंब्याचा आपला पाक तयार झालेला आहे। आंब्याचा पाक तयार झालेला आहे का ते चेक करूया। एका प्लेटमध्ये मी थोडासा पाक थंड होण्यासाठी ठेवलेला आहे। पाक थंड झालेला आहे। बघू शकता तुम्ही पाक थोडासा चिकट झालेला आहे। एकदम नॉर्मल अशी छोटीशी तार खेचली जाते। या पद्धतीचाच आपल्याला पाक हवा आहे। पाक तयार झालेला आहे। भाजलेला रवा आपण पाकामध्ये घालूया। पाक आपल्याला जास्त पुढे न्यायचा नाहीये किंवा पक्का एकतारी पाक आपल्याला बनवायचा नाहीये। पक्का एकतारी पाकाचे लाडू हे कडक होतात। सर्व रवा मी घातलेला आहे। छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अजून 1 चमचा भरून मी तूप घातलेला आहे। आपण साजूक तुपातील लाडू बनवतो यासाठी मी थोडासा तुपाचा जास्त वापर केलेला आहे। तुम्हाला जर तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडं कमी वापरलं तरी देखील चालेल। वेलची पावडर घातलेली आहे। गॅस मी बंद केलेला आहे। मिश्रण आता थोडंसं पातळ जरी वाटत असेल तरी जसं हे थंड होईल तसं रवा फुगेल। झाकण ठेवून हे मिश्रण आपण असंच ठेवणार आहे।
1.5 तासानंतर बघूया आपण छानपैकी रवा फुगलेला आहे, फुललेला आहे. लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी मिश्रण हलवलेलं होतं. हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यामुळे रवा हाताला जास्त चिकटणार नाही. खूप छान पटपट असे लाडू वळले जात आहेत. मी थोडे लहान साईजचे लाडू बनवत आहे. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही बनवू शकता. गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रुट्स लावूया. तुमच्या आवडीचे कोणतेही तुम्ही ड्रायफ्रुट्स लावू शकता. लाडू वळून झालेला आहे. सर्वात शेवटी आपण हातावरती असा गोल फिरवायचा आहे. याच्यामुळे लाडूला एक छान शाईन येते. खूप सुंदर स्ट्रक्चर आलेला आहे. रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. अजून एक लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. खूप छान पटपट लाडू वळले जातात. फ्रीजमध्ये हे लाडू ठेवून तुम्ही 3 ते 4 महिने खाऊ शकता. वरती जर ठेवले तर हे लाडू 20 ते 25 दिवस टिकतात. खूप छान मऊ लुसलुशीत असे लाडू तयार होतात. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व लाडू तयार करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवा. कसे झालेत ते कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त वेळा ती शेअर करा. एवढ्या साहित्यापासून मध्यम आकाराचे 20 ते 25 लाडू तयार होतात. वेळात वेळ काढून तुम्ही आज ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.